Hi students, we have completed our first topic, rotational dynamics. In today's lecture, we are starting our second topic, which is mechanical properties of fluids. Okay, in 11th standard, we have studied the topic mechanical properties of solids, that is elasticity. Okay, in which we have studied what is stress, strain, then modulus of elasticity, and three types of stress, three types of strain, and three types of modulus of elasticity. Okay, now we are starting the topic mechanical properties of fluids. Okay, what is first we have to know what is meant by the fluid. Okay, what is the fluid? Any substance that can flow. What is the definition of fluid? Fluid is any substance which can flow is called as the fluid. कोणताही substance जो flow होऊ शकतो त्याला आपण काय म्हणूयात तर fluid असं म्हणू शकतो. त्यानंतर सेकंड बघा, get deformed under action of external force. Fluids get deformed under action of external force. डिफॉर्मेशन म्हणजे काय असतं ते आपण 11th स्टँडर्ड मध्ये बघितलेलं आहे. इलास्टिसिटी या टॉपिक मध्ये व्हॉट इज डिफॉर्मेशन हे आपण शिकलोय. डिफॉर्मेशन म्हणजे काय? व्हेन फोर्स इज अप्लाइड टू द बॉडी देन देयर इज चेंज इन डायमेन्शन्स ऑफ द बॉडी अंडर द ॲक्शन ऑफ एक्सटर्नल फोर्स. इट इज कॉल्ड एज द डिफॉर्मेशन. सपोज एखाद्या बॉडीला तुम्ही फोर्स अप्लाय केलं तर फोर्स अप्लाय केल्यानंतर त्या बॉडीच्या डायमेन्शन्समध्ये चेंज होतो. डायमेन्शन्स चेंज होतात म्हणजेच काय तर त्या बॉडीचा शेप बदलतो, साईज बदलते किंवा शेप आणि साईज दोन्हीमध्ये सुद्धा चेंज होतो. जर फोर्स अप्लाय केल्यानंतर या शेप, साईज किंवा दोन्हीमध्ये जर चेंज झाला तर त्या चेंजला काय म्हटलं जाईल तर डिफॉर्मेशन. म्हणजे डिफॉर्मेशन म्हणजे काय तर चेंज इन डायमेन्शन्स ऑफ द बॉडी ड्यू टू द एक्सटर्नल फोर्स अप्लाइड टू द बॉडी इज कॉल्ड एज द डिफॉर्मेशन. इथे आपण काय म्हणतोय तर फ्लुइड्स गेट डिफॉर्म्ड अंडर ॲक्शन ऑफ एक्सटर्नल फोर्स. म्हणजेच काय तर ज्या वेळेस फ्लुइडला ज्यावेळेस फोर्स अप्लाय केलं जातं त्यावेळेस त्यांचं काय होतं डिफॉर्मेशन होतं. म्हणजे कशामध्ये चेंज होतो तर आयदर शेपमध्ये चेंज होईल और साईजमध्ये चेंज होईल किंवा साईज आणि शेप दोघांच्यामध्ये पण चेंज होईल. मग आता फ्लुइड्स म्हणजे कोण आहेत तर लिक्विड्स आणि गॅसेस. असा सबस्टान्स जो फ्लो होतो त्याला आपण फ्लुइड असं म्हणतो. मग कोणता सबस्टान्स फ्लो होतो तर फ्लो होणारा सबस्टान्स आहे लिक्विड आणि गॅस. सॉलिड कॅन नॉट फ्लो, लिक्विड्स अँड गॅसेस कॅन फ्लो एनिवेअर. So liquids and gases are considered as fluids. ओके, लिक्विड आणि गॅसेसला आपण काय म्हणू शकतो तर फ्लुइड असं म्हणू शकतो. मग आता इथे आपण काय सांगतोय तर डिफॉर्मेशन होतं. कधी होतं ज्यावेळेस फोर्स अप्लाय केलं जातं. सपोज एखाद्या बलून घेतला तुम्ही आणि त्या बलूनमध्ये एअर तुम्ही फील करताय. एअर ज्यावेळेस फील केली जाईल त्यावेळेस बलून मोठा होईल, साईजमध्ये इन्क्रीज होईल. जर तुम्ही त्याला वरून फोर्स अप्लाय केलं तर त्याच्या शेप आणि साईजमध्ये काय होईल चेंज होईल. बरोबर, म्हणजे असा कोणताही सबस्टान्स जो फ्लो होतो त्याला तुम्ही फोर्स अप्लाय केलं तर काय होणार आहे त्याच्या शेप आणि साईजमध्ये चेंज होणार आहे. बरोबर, म्हणजेच काय होणार तर डिफॉर्मेशन होणार ज्यावेळेस फोर्स अप्लाय केलं जाईल. पुढे आपण त्याचे एक्झाम्पल्स बघूयात. एक्झाम्पल्स आर लिक्विड्स, गॅसेस अँड प्लाझ्मा. लिक्विड आणि गॅसेस हे फ्लो होऊ शकतात म्हणून त्यांना आपण काय म्हणतो फ्लुइड्स असं म्हणतो. पुढे प्लाझ्मा. प्लाझ्मा लिहिलं इथे. प्लाझ्मा म्हणजे काय आहे तर सॉलिडच्या 3 स्टेट आपल्याला माहिती आहेत. कोणत्या आहेत त्या? सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. ह्या आपल्याला मॅटरच्या 3 स्टेट माहीत आहेत. मॅटरच्या 3 स्टेट कोणत्या आहेत तर सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस अशा 3 स्टेट आहेत. मग सपोज इथं प्लाझ्मा लिहिलंय तर प्लाझ्मा म्हणजे काय आहे तर प्लाझ्मा आहे 4th स्टेट ऑफ मॅटर. प्लाझ्मा इज नथिंग बट द 4th स्टेट ऑफ मॅटर. मॅटरची 4th स्टेट म्हणजे काय आहे तर प्लाझ्मा.
इट इज सिमिलर टू द गॅस. गॅसेस स्टेट सारखीच आहे पण ते गॅसेस नाही आहेत. दे आर हॉट आयोनाइज्ड गॅसेस. प्लाझ्मा म्हणजे काय आहे तर हॉट आयोनाइज्ड gases. Plasma are hot ionized gases which contain equal number of positively charged particles and negatively charged particles. म्हणजे याच्यामध्ये प्लाझ्मामध्ये पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल जेवढे आहेत तेवढेच काय असणार आहेत, निगेटिव्हली चार्ज पार्टिकल असणार आहेत. आणि ती कसली स्टेट आहे तर फोर्थ स्टेट आहे मॅटरची. आणि दे आर हॉट आयोनाइज्ड गॅसेस विच कंटेन इक्वल नंबर ऑफ पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल अँड निगेटिव्हली चार्ज पार्टिकल्स. Okay, so here we have seen what is meant by fluid. The substance which can flow is called as the fluid. Fluids get deformed under the action of external force. Then the examples of fluids are liquids, gases and plasma, where plasma is the fourth state of matter which is hot ionized gases which contain equal number of positively charged particle and negatively charged particles. Okay, then next, shear modulus for fluids is 0. Shear modulus for fluids is 0. What is meant by shear modulus? What is meant by shear modulus? It is in the topic mechanical properties of solids. मॉड्युलसचे 3 टाइप आहेत. फर्स्ट आहे यंग्स मॉड्युलस, सेकंड आहे बल्क मॉड्युलस आणि थर्ड मॉड्युलस कोणता आहे तर मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. ओके, आणि मॉड्युलस ऑफ रिजिडिटी जो आहे त्यालाच आपण काय म्हणतो शियर मॉड्युलस. इफ applied force produces the change in shape of the body, then modulus of elasticity is called as the modulus of rigidity. Here it is called as the shear modulus. Shear modulus is equal to shearing stress upon shearing strain. Shear modulus is equal to shearing stress upon shearing strain. See, if the shear modulus is 0, shear modulus is 0, then the shearing stress must be 0. If the shearing stress is 0, then we called as shearing modulus is 0. Here we are saying that shearing modulus for fluids is 0. फ्लुइड साठी शेअर मॉड्युलसची व्हॅल्यू किती आहे तर 0 आहे. ती 0 का येते का तर शिअरिंग स्ट्रेसची व्हॅल्यू काय असायला पाहिजेत 0 असली पाहिजे इथे. मग शिअरिंग स्ट्रेस 0 आहे याचा अर्थ काय तर शिअरिंग फोर्स 0 आहे. बरोबर, शिअरिंग स्ट्रेस म्हणजे काय असतं शिअरिंग स्ट्रेस. शिअरिंग स्ट्रेस इक्वल टू काय असतं फोर्स अपॉन एरिया. बरोबर, शिअरिंग स्ट्रेसचा फॉर्म्युला फोर्स अपॉन एरिया आहे. आपण काय म्हणतो शिअर मॉड्युलस 0 आहे. शिअर मॉड्युलस का 0 आहे कारण शिअरिंग स्ट्रेस 0 आहे. मग शिअरिंग स्ट्रेस का 0 असणार आहे तर एफ ची व्हॅल्यू 0 आहे. बरोबर, म्हणजे शिअरिंग स्ट्रेस इक्वल टू 0 आहे आणि म्हणून एफ इक्वल टू किती आहे तर 0. याचा अर्थ काय तर जे फोर्स अप्लाय केलं जातं आहे इथे बघा, इट मीन्स इट कॅन नॉट रेझिस्ट शिअर फोर्स. शिअर फोर्सला अपोज केला जाऊ शकत नाही आणि म्हणून शिअरिंग स्ट्रेसची व्हॅल्यू 0 आहे आणि त्यामुळे शिअरिंग मॉड्युलसची व्हॅल्यू काय आहे तर 0 आहे. आता इथे शिअर मॉड्युलस इंडिकेट्स चेंज अपोजिशन ऑफर्ड बाय सॉलिड्स टू द चेंज इन शेप. दिस स्टेटमेंट वी हॅव सीन इन द टॉपिक मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड्स इन 11th स्टँडर्ड. What is indicated by Young's modulus? Young's modulus indicates opposition offered by solids to the change in length. Okay. Then what is bulk modulus indicates? Bulk modulus indicates opposition offered by liquids, solids and gases to the change in volume. Then third is shear modulus, and shear modulus indicates opposition offered by the solids to the change in shape. ओके, आता इथे आपण म्हणतो की शिअर मॉड्युलस 0 आहे. शिअर मॉड्युलस 0 आहे याचा अर्थ काय तर त्यांचा अपोजिशन किती आहे 0 आहे. कशाला अपोज 0 आहे तर त्या फोर्स अप्लाय केल्यानंतर
बॉडीमध्ये शेपमध्ये जो चेंज होतो त्याला केलेला अपोज किती आहे तर 0 आहे. याचा अर्थ काय तर ज्यावेळेस फोर्स अप्लाय केलं जाईल त्यावेळेस ते अपोज करत नाहीत फोर्सला, बरोबर. आणि ते फोर्स करतं काय तर त्या बॉडीचा शेप चेंज करतं. इथे फ्लुइड्स आपण फ्लुइड म्हणजे काय घेतो लिक्विड आणि गॅसेस. सपोज फोर्स अप्लाय केलं आणि फोर्स अप्लाय केल्यानंतर जर लिक्विड्स आणि गॅसेसमध्ये ती तेवढी ॲबिलिटीज नाही आहे की त्या फोर्सला ते अपोज करू शकतील, तर काय होईल तर त्यांच्यामध्ये त्या फोर्सचा इफेक्ट होईल आणि फोर्समुळे त्यांचा शेप काय होईल चेंज होईल. म्हणजे फोर्स अप्लाय केल्यानंतर लिक्विड्स आणि गॅसेस यांचा शेप चेंज होतो. का तर ते त्या ह्याला अपोज करू शकत नाहीत. आलं लक्षात सगळ्यांच्या. शियर मॉड्युलसची व्हॅल्यू 0 आहे. याचा अर्थ काय तर त्या फ्लुइड्सनी जो शेप चेंज होतोय बॉडीचा त्याला केलेला अपोज किती असणार आहे तर 0 असणार आहे. ओके, समजलं. व्हॉट इज shear modulus value for fluids? It is 0. That is, it indicates that they cannot resist the shear force. Then next is flows under the action of external force. That means when the external force is applied to fluids then they flow. Okay, when external force is applied then flow of the fluid occurred. Okay, इथं आपण काय काय बघितलं बघा. डेफिनिशन पाहिली, त्यानंतर त्याचे एक्झाम्पल्स लिक्विड्स गॅसेस आणि प्लाझ्मा. त्यानंतर पुढे काय बघितलं फ्लुइड्स गेट डिफॉर्म्ड अंडर द ॲक्शन ऑफ एक्सटर्नल फोर्स, फ्लुइड्स फ्लोज अंडर द ॲक्शन ऑफ एक्सटर्नल फोर्स. त्यानंतर शियर मॉड्युलसची व्हॅल्यू फ्लुइडसाठी किती आहे तर 0 आहे. आणि याचाच अर्थ काय तर ते शिअरिंग फोर्सला अपोज करू शकत नाहीत. ओके, आणि त्यांना ज्यावेळेस फोर्स अप्लाय केलं जाईल तर त्यांच्या डायमेन्शन्समध्ये चेंज कसा होईल तर परमनंट चेंज होईल. ओके, त्यानंतर पुढे आपण बघूयात प्रॉपर्टीज ऑफ आयडियल फ्लुइड्स. प्रॉपर्टीज ऑफ, इथे फ्लुइड्स आहे, प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्समध्ये आपण फर्स्ट काय बघतोय प्रॉपर्टीज ऑफ आयडियल फ्लुइड्स. ओके, याच्यामध्ये फर्स्ट इट इज इनकॉम्प्रेसिबल. एखादं फ्लुइड हे आयडियल आहे असं कधी म्हटलं जाईल ज्यावेळेस तो फ्लुइड या प्रॉपर्टीज सगळ्या फॉलो करेल त्यावेळेस आपण काय म्हणू शकतो की ते फ्लुइड कसं आहे तर आयडियल फ्लुइड आहे. मग प्रॉपर्टीज ऑफ आयडियल फ्लुइड्समध्ये फर्स्ट प्रॉपर्टी बघा, इट इज इनकॉम्प्रेसिबल. द फ्लुइड शुड बी इनकॉम्प्रेसिबल. इनकॉम्प्रेसिबल मीन्स its density must be constant. It is incompressible, it means its density is constant. त्याची डेन्सिटी कशी पाहिजे कॉन्स्टंट पाहिजे, तर आपण काय म्हणू शकतो ते कसं आहे तर इनकॉम्प्रेसिबल आहे. पुढे बघा सेकंड प्रॉपर्टी, द फ्लो इज इररोटेशनल. इररोटेशनल म्हणजे काय रोटेशनलच्या अपोजिट. फ्लो हा इररोटेशनल पाहिजे. याचा अर्थ काय तर रोटेशनल नको. रोटेशनल नको म्हणजे कसा बघा, सपोज वॉटर आहे आणि ते फ्लो होतंय असं कुठे टुवर्ड्स राईट साईडला ते वॉटर काय होतंय फ्लो होतोय. तर याच्यामध्ये प्रत्येक पार्टिकल हा कुठे चाललेला आहे टुवर्ड्स राईट चाललाय. ह्याला आपण काय म्हणू शकतो की फ्लो कसा आहे तर इररोटेशनल आहे. म्हणजे यातला कोणताही पार्टिकल हा रोटेट होत नाही. त्याला आपण काय म्हणू शकतो तर फ्लो कसा आहे तर इररोटेशनल. मग आता जर एखादा पार्टिकल रोटेट झाला तर काय होईल. सपोज ह्यातले प्रत्येक पार्टिकल्स कुठे चाललेत टुवर्ड्स राईट चाललेत. सपोज ह्यातला इथला एखादा पार्टिकल आहे आणि तो पार्टिकल रोटेट होऊन बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये येतोय, किंवा आणखीन एखादा पार्टिकल आहे तो असा बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये येतोय. तर आता हा जो फ्लो आहे ह्याला आपण काय म्हणू शकतो तर तो आहे इररोटेशनल फ्लो. जर सगळे पार्टिकल रोटेशनल फ्लो, जर सगळे पार्टिकल्स हे एका सेम डायरेक्शनमध्ये जात असतील तर तो फ्लो कसला आहे इररोटेशनल. जर काही पार्टिकल्स हे फ्लोपासून वेगळ्या डायरेक्शनमध्ये कुठेतरी जात असतील तर तो फ्लो कसा असणार आहे इररोटेशनल असणार आहे. ओके, आता इररोटेशनल फ्लो असेल तर काय होईल बघा, सपोज सगळे पार्टिकल्स एका साईडला चाललेत तर फ्लो कसा आहे रेग्युलर आहे. पण काही पार्टिकल्स असे उलटे येत आहेत इकडे, तर मग काय होणार त्या फ्लोला डिस्टर्बन्स क्रिएट केला जाईल.
एखादा पार्टिकल रिटर्न येतोय तर काय होणार आहे, फ्लोला डिस्टर्बन्स क्रिएट केला जाणार आहे आणि त्या डिस्टर्बन्सला काय म्हटलं जातं, टर्ब्युलन्स असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, टर्ब्युलन्स. ओके, म्हणजे काही पार्टिकल सपोज वेगळ्या डायरेक्शनमध्ये चालले असतील तर तिथे काय आहे तर टर्ब्युलन्स आहे आणि तो फ्लो मग कसा असेल तर रोटेशनल फ्लो असेल. बरोबर. आणि सपोज सगळे पार्टिकल एका डायरेक्शनमध्ये चाललेत तर फ्लो कसा आहे तर इररोटेशनल आहे. ओके, आणि तो फ्लो कसा असेल मग स्मूथ. सगळे एका डायरेक्शनमध्ये चाललेत, फ्लो कसा आहे, स्मूथ आहे, स्टेडी आहे. बरोबर. आणि काही पार्टिकल्स रिटर्न येत आहेत तर तो फ्लो स्मूथ असेल का, नाही, तो कसा असणार आहे मग इररोटेशनल असेल. ओके. थर्ड बघा, नॉन व्हिस्कस. द फ्लुइड फ्लो मस्ट बी नॉन व्हिस्कस. आता फ्लो हा नॉन व्हिस्कस असला पाहिजे. याचा अर्थ पहिल्यांदा आपल्याला व्हिस्कस म्हणजे काय हे माहिती पाहिजे. बरोबर. व्हिस्कस म्हणजे काय, सपोज फ्लुइड फ्लो होत आहे आणि फ्लुइड फ्लो होताना ते कसं फ्लो होतं तर नंबर ऑफ लेयर्समध्ये फ्लो होतं. म्हणजे समजा ही आहे बॉटम लेयर, त्याच्यावर आणखीन एक लेयर आहे, त्याच्यावर आणखीन एक लेयर आहे, अशा नंबर ऑफ लेयर्स एकावर एक असणार आहेत आणि त्या लेयर्सच्या फॉर्ममध्ये फ्लुइड काय होणार आहे, फ्लो होणार आहे. आता कसं असतं बघा, सपोज ही एक लेयर आहे बॉटम लेयर, ह्याच्यावर सेकंड लेयर आहे, ह्याच्यावर थर्ड लेयर आहे, ह्याच्यावर फोर्थ लेयर आहे आणि अशा 4 लेयरच्या फॉर्ममध्ये सपोज हे फ्लुइड काय होतं आहे, फ्लो होतं आहे. कुठे चाललं आहे, टुवर्ड्स राईट चाललं आहे. आता इथे आपण काय म्हणतोय की व्हिस्कस म्हणजे काय हे आपल्याला बघायचं आहे. आता फ्लुइड व्हिस्कस आहे म्हणजे त्याच्याकडे प्रॉपर्टी कोणती असते तर व्हिस्कॉसिटी. मग आता व्हिस्कॉसिटी म्हणजे काय असतं तर जर ही लेयर या लेयरच्या मोशनला अपोज करत असेल, बघा हे जे फ्लुइड आहे हे नंबर ऑफ लेयर्समध्ये काय होतं आहे, फ्लो होतं आहे आणि ह्या ज्या लेयर्स आहेत नंबर ऑफ लेयर्स त्या ॲडजसंट लेयर्समध्ये काय असतं, फ्रिक्शनल फोर्स असतं. म्हणजे ही टॉपची लेयर आणि त्याच्यानंतर येणारी ही लेयर यांच्यामध्ये कसलं फोर्स आहे, फ्रिक्शनल फोर्स आहे. त्यानंतर सेकंड लेयर थर्ड लेयर यांच्यामध्ये काय आहे, फ्रिक्शनल फोर्स आहे. थर्ड लेयर आणि फोर्थ लेयर यांच्यामध्ये सुद्धा कोणता फोर्स आहे, फ्रिक्शनल फोर्स आहे. मग हे फ्रिक्शनल फोर्स काय करतं तर मोशनला अपोज करतं. फ्रिक्शनचं कामच काय आहे तर मोशनला अपोज करायचा. मग जर नंबर ऑफ, आता ही ॲडजसंट लेयर आहे 1 2 यांच्यामध्ये फ्रिक्शनल फोर्स आहे तर या लेयरला ही सेकंड लेयर जी आहे ती फर्स्ट लेयरला स्वतःवरून पास होताना काय करणार आहे, अपोज करणार आहे. आणि जर असं झालं तर ही जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला काय म्हणायचं, व्हिस्कॉसिटी. व्हिस्कॉसिटी म्हणजे काय तर जर नंबर ऑफ लेयर्समध्ये लिक्विड फ्लो होतं आहे आणि जर त्या नंबर ऑफ लेयर्समध्ये फ्रिक्शनल फोर्स एक्झिस्ट असेल आणि ते त्या लेयर्सच्या मोशनला अपोज करत असेल तर ही जी प्रॉपर्टी आहे, कशाची प्रॉपर्टी, मोशनला अपोज करण्याची प्रॉपर्टी, ह्या प्रॉपर्टीला काय म्हटलं जाईल तर व्हिस्कॉसिटी. आणि व्हिस्कॉसिटी ही प्रॉपर्टी जे फ्लुइड फॉलो करतात त्यांना काय म्हटलं जाईल तर व्हिस्कस फ्लुइड. ओके. इफ द प्रॉपर्टी ऑफ अपोजिंग द मोशन बिटवीन द लेयर्स ऑफ फ्लुइड इज कॉल्ड एज द व्हिस्कॉसिटी and the fluids which possess the viscosity are called as the viscous fluids. okay, viscous fluid म्हणजे काय समजलं. आता नॉन व्हिस्कस म्हणजे जे फ्लुइड्स विस्कॉसिटी प्रॉपर्टी पझेस करत नाहीत त्यांना काय म्हणायचं, नॉन व्हिस्कस फ्लुइड्स. म्हणजे काय तर यांच्या लेयरमध्ये मोशनमध्ये कसलाही अपोज नसला पाहिजे, त्याला काय म्हणायचं, नॉन व्हिस्कस. आता व्हिस्कस फ्लुइड कोणते आणि नॉन व्हिस्कस फ्लुइड कोणते त्याचं एक एक्झाम्पल सांगते. सपोज एक टेबल आहे, टेबल आणि टेबल आहे ना असा स्लँटिंग आहे, म्हणजे स्लँटिंग सरफेस आहे आणि त्याच्यावर सपोज तुम्ही इथून काय केलं, हनी रिलीज केलं, मध, आणि इथून काय रिलीज केलं, वॉटर रिलीज केलं. असा स्लँटिंग सरफेस आहे, तुम्ही इथून खाली रिलीज काय करताय, हनी म्हणजे मध. त्यानंतर सेकंड काय सांगितलं मी, वॉटर इथून रिलीज केलं या सरफेसवर. आणि थर्ड आहे ऑइल सपोज ह्या सरफेसवरून इथून हनी, इथून वॉटर, इथून ऑइल असं तिन्ही पण तुम्ही रिलीज केलं. तर मला सांगा की या 3 लिक्विड्समध्ये कोणतं लिक्विड म्हणजेच काय तर फ्लुइड, बरोबर. मग आता ह्या 3 फ्लुइड्समधलं कोणतं फ्लुइड हे फास्ट येईल
ऑइल, हनी आणि वॉटर या तिघांच्यातलं बॉटमला पटकन कोणतं फ्लुइड येणार आहे, तर वॉटर येणार आहे, बरोबर. आणि वॉटर हे कसं आहे मग, नॉन विस्कस, कारण त्याच्या नंबर ऑफ लेयर्समध्ये अपोजिशन नाही आहे, त्याच्यामुळे ते फास्ट फ्लो झालं. मग वॉटर हा सबस्टन्स कसा आहे, तर नॉन विस्कस फ्लुइड आहे, बरोबर. आता ऑइल आणि हनी, ऑइल आणि हनी तितक्या फास्ट येतील का, म्हणजे वॉटर पटकन खाली आलं, ऑइल आणि हनी हे दोघं जण पटकन खाली आले का, नाही. वॉटरपेक्षा सेकंड नंबरला लेट कोण आलं, ऑइल, आणि थर्ड नंबरला कोण असेल, हनी. म्हणजे या सरफेसवरून खाली येणारा फर्स्ट सबस्टन्स कोणता असेल, वॉटर, सेकंड सबस्टन्स कोणता असेल, ऑइल, आणि थर्ड सबस्टन्स कोणता असेल, हनी, बरोबर. म्हणजे काय झालं, वॉटर पटकन फ्लो झालं, म्हणजे ते कसं आहे, नॉन व्हिस्कस आहे. सेकंड ऑइल आणि हनी हे दोन्ही पण कसे आहेत, व्हिस्कस फ्लुइड्स आहेत, बरोबर. व्हिस्कस फ्लुइड कोणते आहेत, ऑइल आणि हनी. आता ऑइलमध्ये सुद्धा काय होतं, तर नंबर ऑफ लेयर्समध्ये अपोजिशन ऑफर केलं जातं आणि त्यामुळे ऑइल इझिली फ्लो होऊ शकत नाही. आणि हनी तर खूपच एकदम स्लो जाणार आहे, का तर त्याच्या नंबर ऑफ लेयर्समध्ये अपोजिशनचं फोर्स हे खूप जास्त आहे आणि म्हणून हनी कसं जाईल, एकदम स्लो जाईल, बरोबर. मग आता इथे आपण किती प्रॉपर्टी बघितल्या, 3 प्रॉपर्टी. इथे आयडियल फ्लुइडची प्रॉपर्टी कोणती आहे, इट शुड बी नॉन व्हिस्कस, दॅट इज इट शुड नॉट possess the property of viscosity, that is there is no frictional force between number of layers or adjacent layers of the fluid, then the fluid is called as the non viscous fluid. Okay, next property is steady. The flow must be steady flow. Flow कसा असला पाहिजे, तर स्टेडी असला पाहिजे. स्टेडी म्हणजे काय, एका कॉन्स्टंट रेटनं वॉटर काय झालं पाहिजे किंवा एखादं फ्लुइड जे आहे ते फ्लो झालं पाहिजे. स्टेडी आहे याचा अर्थ बघा, सपोज असं वॉटर या डायरेक्शनमध्ये फ्लो होत आहे, बरोबर. आणि इथं जो पार्टिकल आहे, इथला पार्टिकल ह्यांची जी व्हेलॉसिटी आहे ती कशी असणार आहे, सेम. आता इथे लक्षात काय ठेवायचं बघा, ज्या वेळेस फ्लुइड नंबर ऑफ लेयर्समध्ये फ्लो होत असतं त्यावेळेस त्या फ्लुइडच्या पार्टिकल्सची एका लेयरमध्ये जे पार्टिकल्स आहेत ना, त्या सगळ्या पार्टिकलची व्हेलॉसिटी कशी असते, कॉन्स्टंट. त्यानंतर सपोज तुम्ही सेकंड लेयर घेतली, सेकंड लेयरमध्ये सगळ्या पार्टिकल्सची व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असेल. थर्ड लेयरमधल्या प्रत्येक पार्टिकलची व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असेल. म्हणजे एका लेयरमध्ये सगळ्या पार्टिकल्सची व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे, पण लेयर टू लेयर डिफरंट आहे. लेयर टू लेयर डिफरंट म्हणजे ह्या बॉटम लेयरला जेवढं स्पीड आहे तेवढं स्पीड इथं असणार आहे का, नाही. त्यानंतर इथं सेकंड लेयरला जेवढं स्पीड आहे तेवढंच थर्ड लेयर असणार आहे का, नाही. म्हणजे काय, ह्या लेयरमध्ये सगळीकडे व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे, पण ह्या लेयरची आणि ह्या त्याच्यावरच्या लेयरची व्हेलॉसिटी कशी आहे, डिफरंट आहे. याचा अर्थ काय, तर फ्लोमध्ये लेयरमध्ये एका लेयरमध्ये सगळ्या पार्टिकल्सची व्हेलॉसिटी ही कॉन्स्टंट असेल, पण ती लेयर टू लेयर काय असणार आहे, डिफरंट असणार आहे. सपोज टॉप लेयर आहे, टॉप लेयरमध्ये सगळीकडे व्हेलॉसिटी कॉन्स्टंट, त्यानंतर खाली त्याच्याची लेयर आहे त्याच्यामध्ये सगळीकडे व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे, पण फर्स्ट आणि सेकंड लेयर जर कम्पेअर केल्या तर व्हेलॉसिटी कशी असेल, डिफरंट असेल. आलं लक्षात. आणि व्हेलॉसिटी इन्क्रीज कशी होईल, तर बॉटम टू टॉप, म्हणजे या फ्लुइडची व्हेलॉसिटी जास्त कुठे असेल, टॉपला असेल, आणि मिनिमम कुठे असेल, तर बॉटमला असेल. बघा, नदीचं पाणी असेल, रिव्हर वॉटर, ज्यावेळेस ते फ्लो होत असतं त्यावेळेस बॉटमला जी लेयर आहे तिची व्हेलॉसिटी ही कशी असते, कमी असते, आणि टॉपला जी लेयर आहे तिची व्हेलॉसिटी काय असते, जास्त असते. लक्षात काय ठेवायचं, व्हेलॉसिटी ऑफ ऑल पार्टिकल्स ऑफ फ्लुइड इन वन लेयर इज कॉन्स्टंट. इट changes from layer to layer, it increases from bottom to top. At the top the velocity is minimum and at bottom the velocity is maximum. आता इथे आपण बघूया की फ्लो स्टेडी आहे म्हणजे काय. फ्लो स्टेडी आहे याचा अर्थ काय, तर इथं जी व्हेलॉसिटी आहे ती कॉन्स्टंटली पुढे आहे. सपोज हा असा फ्लो न घेता मी असा एक फ्लो सांगते की ज्याच्यामध्ये एरिया वेगवेगळा आहे. सपोज अशा शेपचं एक आहे आणि त्याच्यामधून
वॉटर काय होणार आहे, फ्लो होणार आहे, याच्यातून वॉटर फ्लो होत आहे पुढे. इथं बघा हा एरिया कसा आहे, लार्जर आहे आणि इथला एरिया कसा आहे तर स्मॉलर आहे. हा एरिया लार्ज आहे, हा एरिया स्मॉल आहे. आता इथं कुठे वेलॉसिटी जास्त असेल आणि कुठे वेलॉसिटी कमी असेल हे बघायचं आहे आपल्याला. ज्या वेळेस एरिया लार्ज असतो त्यावेळेस वेलॉसिटी काय असते, कमी असते आणि ज्यावेळेस एरिया स्मॉल असतो त्यावेळेस पार्टिकलची वेलॉसिटी जास्त असते. म्हणजे एरिया आणि वेलॉसिटी यांचं प्रपोर्शन कसं लक्षात ठेवायचं, इनवर्स. जर फ्लुइड ज्या एरियामधून फ्लो होत आहे तो एरिया लार्ज आहे, क्रॉस सेक्शनल एरिया कसा आहे तो लार्ज आहे आणि त्याच्यातनं फ्लुइड फ्लो होत आहे, तर त्या फ्लुइडचं स्पीड कसं असणार आहे, कमी असणार आहे. पण जर एरिया स्मॉल असेल तर त्याच्यातनं फ्लुइड जाताना त्याचं स्पीड कसं असणार आहे, जास्त असणार आहे. बघा नदीचं पात्र जेवढं मोठं असेल हां तर तेवढं त्याचं स्पीड कसं असतं, कमी असतं, ते स्लो चाललेलं असतं पाणी एकदम. पण सपोज एकदम स्मॉल एरिया आहे आणि त्याच्यातून त्या वॉटरला पास व्हायचं आहे तर ते वॉटर कसं जाणार आहे, फास्ट जाणार आहे. याचा अर्थ काय, एरिया लार्ज, स्पीड कमी असणार आहे आणि एरिया स्मॉल असेल तर स्पीड कसं असेल, जास्त असेल. आता स्टेडी फ्लो म्हणजे काय तर सपोज इथून वॉटर फ्लो होत आहे, इथं लार्ज एरिया आहे, सपोज आपण असं म्हणूया की 5 मीटर पर सेकंद या स्पीडनं या एरियातून वॉटर फ्लो होत आहे. आता इथून पुढे गेला, इथं आलात, एरिया कसा आहे, स्मॉल आहे. एरिया स्मॉल म्हणजे स्पीड काय झालेलं असणार, इन्क्रीज झालेलं असणार. सपोज आपण असं म्हणूयात की इथे 9 मीटर पर सेकंद ह्या सेक्शनमध्ये इथे फ्लुइडचं स्पीड आहे. बघा इथून जाताना स्पीड किती आहे, 5 मीटर पर सेकंद. इथं स्पीड किती आहे, 9 मीटर पर सेकंद, बरोबर. म्हणजे इथं आल्यानंतर इथं फ्लुइडचा कोणताही पार्टिकल येऊ दे, याच्यातून वॉटर पास होतं, त्या वॉटरचं इथं ज्या वेळेस येणार त्यावेळेस स्पीड किती असणार, 5 मीटर पर सेकंद. त्यानंतर ते इथून पुढे पास झालं की ह्या पॉईंटला त्याचं स्पीड किती असणार, 9 मीटर पर सेकंद. हे फिक्स, बरोबर. वॉटर कंटिन्युअसली फ्लो होतं याच्यातून आणि प्रत्येक वेळेस ज्या वेळेस नवीन पार्टिकल्स पुढे एंटर होत राहतील त्या प्रत्येक पार्टिकलचं इथं स्पीड किती आहे, 5 मीटर पर सेकंद आणि पुढे पास झाल्यावर स्पीड किती आहे, इथं 9 मीटर पर सेकंद. ते चेंज होणार नाही. मग असा जर फ्लो असेल ज्याच्यामध्ये त्या फ्लुइडचं स्पीड हे कसं राहतंय, कॉन्स्टंट राहतंय, प्रत्येक पार्टिकलचं स्पीड कसं आहे तर कॉन्स्टंट आहे, त्या फ्लोला काय म्हणायचं, स्टेडी फ्लो. म्हणजे सपोज एरिया डिफरंट असेल तर इथं आल्यावर जे स्पीड आहे 5 मीटर पर सेकंद आपण अज्युम केलं आहे, ते स्पीड प्रत्येक पार्टिकलचं तिथं आल्यावर तेवढंच असलं पाहिजे. सपोज इथं आले ते पार्टिकल्स तर इथं आल्यानंतर प्रत्येक पार्टिकलचं स्पीड हे किती झालं पाहिजेत तर 9 मीटर पर सेकंदच झालं पाहिजेत. अशा फ्लोला आपण काय म्हणू शकतो, स्टेडी फ्लो. आता इथे आपण हे एक्झाम्पल कुणाचं बघितलं, जर एरिया डिफरंट असेल प्रत्येक पॉईंटला तर काय होईल. सपोज अशी पाईप आहे जिचा क्रॉस सेक्शनल एरिया सगळीकडे कसा आहे तर सेम आहे, सगळीकडे सेम एरिया आहे आणि याच्यातून सपोज वॉटर काय होत आहे, फ्लो होत आहे, आतमध्ये याच्यात वॉटर जाणार आहे. आता इथं याचा एरिया सगळीकडे सेम आहे, सगळीकडे सेम एरिया असेल तर इथं या सेक्शनमध्ये सपोज 5 मीटर पर सेकंद स्पीड असेल तर इथं पण किती असणार, 5 मीटर पर सेकंद. पुढं गेल्यावर किती असणार, 5 मीटर पर सेकंद. म्हणजे जर युनिफॉर्म क्रॉस सेक्शनल एरिया असणाऱ्या पाईपमधून जर वॉटर फ्लो होत आहे तर त्या वॉटरचं प्रत्येक पॉईंटला स्पीड कसा असेल, कॉन्स्टंट. त्या फ्लोला आपण काय म्हणू शकतो, स्टेडी फ्लो, बरोबर. आणि जर क्रॉस सेक्शनल एरिया डिफरंट असेल तर जिथं एरिया स्मॉल आहे तिथं स्पीड जास्त असेल आणि लार्ज आहे तिथं स्पीड कमी असेल, पण ते प्रत्येक पार्टिकलसाठी कसं असेल, त्या पॉईंटला सेम असेल. अशा फ्लोला काय म्हटलं जाईल, स्टेडी फ्लो. आलं लक्षात सगळ्यांच्या. स्टेडी फ्लो म्हणजे काय तर एकदम स्टेबल आहे तो फ्लो, याचा अर्थ प्रत्येक पार्टिकलचं स्पीड कसं आहे तर कॉन्स्टंट आहे. ओके, दीज आर प्रॉपर्टीज ऑफ आयडियल फ्लुइड्स. विच आर द प्रॉपर्टीज, फर्स्ट इज इट इज इनकॉम्प्रेसिबल. इनकॉम्प्रेसिबल means its density must remain constant. Second property is the flow must be irrotational. The flow must be irrotational means
It should be smooth and there should not be any turbulences in the flow. फ्लो कसा असला पाहिजे, स्मूथ असला पाहिजे आणि त्या फ्लोमध्ये कसलंही टर्ब्युलन्स असलं नाही पाहिजे. त्या फ्लोला काय म्हणायचं, इरोटेशनल फ्लो. थर्ड इज द फ्लो मस्ट बी नॉन व्हिस्कस. नॉन व्हिस्कस मीन्स there should not be any frictional force between the layers of fluids. फ्लुइडच्या लेयर्समध्ये फ्रिक्शनल फोर्स नसेल तर फ्लो कसा आहे तर नॉन विस्कस फ्लो आहे. त्यानंतर द फ्लो मस्ट बी स्टेडी. फ्लो कसा असला पाहिजे, स्टेडी फ्लो असला पाहिजे. स्टेडी म्हणजे काय तर द व्हेलॉसिटी ऑफ द पार्टिकल ॲट एनी पॉइंट मस्ट बी सेम. Okay, these are some properties of ideal fluids. Okay, then we can say another properties of fluids like properties of fluids मध्ये अजून कोणत्या properties येऊ शकतात तर first property of fluid is it get deformed under the action of external force. It get deformed under action of external force, so the resistance offered to the deformation by fluids must be zero or negligible. फ्लुइड्सला फोर्स अप्लाय केल्यानंतर त्यांचं काय होतं, डिफॉर्मेशन होतं, बरोबर. आणि डिफॉर्मेशन होतं याचा अर्थ काय तर ते जे फोर्स अप्लाय केलेला आहे त्या फोर्सला फ्लुइडने किती अपोज केला तर तो झिरो, मिनिमम आहे, खूप कमी अपोज केला म्हणून तर डिफॉर्मेशन झालं. ओके, मग आपण नेक्स्ट प्रॉपर्टी काय म्हणू शकतो फ्लुइडची तर फ्लुइड्स गेट डिफॉर्म्ड अंडर ॲक्शन ऑफ एक्सटर्नल फोर्स. That is the resistance offered by fluids to the deformation must be zero. Next property काय असू शकते अजून, the fluid can take the shape of container in which they are placed. फ्लुइड ज्या कंटेनर मध्ये ठेवले जातील त्या कंटेनरचा शेप त्यांना मिळतो, बरोबर. त्यानंतर आणखीन प्रॉपर्टी कोणती असेल फ्लुइडची तर फ्लुइड्स कॅन फ्लो एनीवेअर. फ्लुइड काय होऊ शकतात, फ्लो होऊ शकतात, ही त्यांची आणखीन एक प्रॉपर्टी आहे. ओके, मग इथे आपण ह्या 4 आणि अजून 3 अशा टोटल 7 नंबर ऑफ प्रॉपर्टीज बघितलेल्या आहेत. दे आर इनकॉम्प्रेसिबल, द फ्लो इज इरोटेशनल, नॉन व्हिस्कस, steady, they can flow, they can take the shape of any container in which they are placed, and they get deformed under action of external force. That is, the resistance offered to the deformation must be zero. Okay, ह्या झाल्या properties of fluids. Next point we will see the difference between solids and fluids. Solids आणि fluids यांच्यामध्ये डिफरन्स काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. फर्स्ट इथे बघा, शियर स्ट्रेस आणि नॉर्मल स्ट्रेस अशा 2 डायग्राम इथे ड्रॉ केलेले आहेत. शियर स्ट्रेस म्हणजे काय, व्हेन अप्लाइड फोर्स प्रोड्युसेस चेंज इन शेप ऑफ द बॉडी देन स्ट्रेस इज कॉल्ड ॲज द शियरिंग स्ट्रेस. ओके, मग आता शियर स्ट्रेस म्हणजे काय, आपण हे 11th मध्ये बघितलेलं आहे की इथे सपोज एक ब्लॉक आहे, ब्लॉक, आणि त्या ब्लॉकला इथं टॉप लेअरला, बॉटम लेअर फिक्स आहे, याची बॉटम लेअर कशी ठेवली आपण, फिक्स ठेवली, कॉन्स्टंट ठेवली, आणि फोर्स कुठे अप्लाय केलं, फक्त टॉप लेअरला फोर्स अप्लाय केलं. बॉटम लेअर ॲज इट इज आहे, फोर्स कुठे अप्लाय केलं, फक्त टॉप लेअरला फोर्स अप्लाय केलेलं असेल. मग आता जर फक्त इथेच फोर्स अप्लाय केलं तर काय होणार आहे तर हे जे सी आणि डी हे जे 2 पॉईंट आहेत ते कुठं शिफ्ट होतील तर सी डॅश आणि डी डॅशला. म्हणजे एक ब्लॉक आहे, त्या ब्लॉकला जर इकडनं वरनं फोर्स अप्लाय झालं तर तो ब्लॉक काय होईल, फक्त टिल्ट होईल. टिल्ट म्हणजे त्याची बॉटम लेअर जी आहे ती कॉन्स्टंट राहील. असा होता पहिल्यांदा, तो असा झाला, याचा अर्थ बॉटम लेअर कशी आहे, कॉन्स्टंट आहे. आणि मग टॉप लेअर जी आहे ती थोडीशी कुठे सरकली आहे, फोर्सच्या डायरेक्शनमध्ये त्याची काय झाली आहे, डिस्प्लेसमेंट झाली आहे, बरोबर. जर फोर्स अप्लाय केलं तर टॉप लेअरला फोर्स अप्लाय केलं तर ज्या डायरेक्शनमध्ये फोर्स अप्लाय केलं त्या डायरेक्शनमध्येच ही लेअर काय झाली आहे, डिस्प्लेस झाली. डिस्प्लेस किती झाली तर सी पॉईंट ज्या डिस्टन्समधून डिस्प्लेस झाला तेवढ्याच डिस्टन्समधून डी पॉईंट पण डिस्प्लेस झाला. सी कुठे पोहोचला, सी डॅशला, डी कुठे पोहोचला, डी डॅशला.
बरोबर. सी ची डिस्प्लेसमेंट सी टू सी डॅश आहे आणि डी ची कुठे आहे तर डी टू डी डॅश. ओके. आणि ह्यातला प्रत्येक पॉईंट हा इक्वल डिस्टन्समधून काय होतो डिस्प्लेस होतो आणि त्यामुळे त्या बॉडीचा शेप काय होणार आहे तर चेंज होणार आहे. बरोबर. मग आता इथे या स्ट्रेसला आपण काय म्हणू शकतो शिअरिंग स्ट्रेस. आता इथे नॉर्मल स्ट्रेस म्हणजे काय बघा. सपोज हा एक ब्लॉक आहे आणि त्या ब्लॉकला तुम्ही प्रत्येक साईडला म्हणजे कोणत्या साईडच्या 2 साईड्स आणि टॉप आणि बॉटम असं जर तुम्ही फोर्स अप्लाय केलं कुठे साईडला लेफ्ट आणि राईटला आणि टॉप आणि बॉटमला जर इनवर्ड फोर्स अप्लाय केलं. हे फोर्स कुठे आहे इनवर्ड फोर्स आहे आणि इक्वल अमाऊंट ऑफ फोर्स आहे. म्हणजे एफ एवढं फोर्स हे प्रत्येक साईडला जर तुम्ही अप्लाय केलं तर तो ब्लॉक काय होईल सांगा मला. तो ब्लॉक आहे ना कॉम्प्रेस होईल. बरोबर की नाही. काय होणार ब्लॉकला जर तुम्ही इनवर्ड डायरेक्शनमध्ये प्रेस केलं तर तो काय होणार आहे रबर ब्लॉक आहे तर काय होईल तो कॉम्प्रेस होईल. त्याची साईज काय होईल कमी होईल. आता आपण हा जो स्ट्रेस आहे व्हॉल्यूममध्ये जर चेंज झाला तर त्या स्ट्रेसला आपण काय म्हणतो व्हॉल्यूम स्ट्रेस. बरोबर. म्हणजे अप्लाइड फोर्समुळे जर बॉडीचं व्हॉल्यूम चेंज झालं तर त्या स्ट्रेसला आपण काय म्हणतो व्हॉल्यूम स्ट्रेस असं म्हणतो. आणि इथे त्या व्हॉल्यूम स्ट्रेसलाच काय म्हटलंय तर नॉर्मल स्ट्रेस. नॉर्मल स्ट्रेस म्हणजे काय म्हणतोय आपण व्हॉल्यूम स्ट्रेस. आता तुम्हाला आठवतंय का बघा 11th मध्ये आपण व्हॉल्यूम स्ट्रेस इक्वल टू डीपी असा फॉर्म्युला आला होता. व्हॉल्यूम स्ट्रेस इक्वल टू काय होतं डीपी म्हणजे काय प्रेशर अप्लाइड. डायग्रॅम आठवा एक ब्लॉक होता. ब्लॉकला सगळ्या साईडला इक्वल अमाऊंट ऑफ प्रेशर अप्लाय केलं आणि त्याच्यावरून आपण फॉर्म्युला फाइंड आउट केला व्हॉल्यूम स्ट्रेस इक्वल टू डीपी म्हणजे अप्लाइड प्रेशर. बरोबर. आणि इथं आपल्याला माहीत आहे की स्ट्रेस इज नथिंग बट द प्रेशर. का तर स्ट्रेसचा फॉर्म्युला काय असतो फोर्स अपॉन एरिया आणि प्रेशरचा पण फॉर्म्युला काय असतो तर फोर्स अपॉन एरिया. स्ट्रेस म्हणजे पण फोर्स अपॉन एरिया प्रेशर म्हणजे पण फोर्स अपॉन एरिया. बरोबर. मग इथे आपण नॉर्मल स्ट्रेस म्हणजे काय कन्सिडर करतोय तर व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेस म्हणजेच काय तर प्रेशर. ओके. मग आता इथे बघा फर्स्ट आपण काय इथे म्हणूयात तर इथे एक ब्लॉक आहे आणि त्याला तुम्ही इनवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स अप्लाय केलं तर तो सगळ्या साईडनं काय होणार आहे इक्वली कॉम्प्रेस होणार आहे आणि त्याची साईज काय होणार आहे कमी होणार आहे. व्हॉल्यूम काय होणार डिक्रीज होणार. मग अशा स्ट्रेसला काय म्हटलं जाईल कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. हा जो स्ट्रेस आहे हा कोणता स्ट्रेस आहे कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. आता इथे बघा इथे काय केलं तर आउटवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स अप्लाय केलं. ह्या दोघांच्या मध्ये चेंज फक्त काय इथे जे फोर्स अप्लाय केलं ते ऑन द साईड आहे म्हणजे कुठे आहे टुवर्ड्स द ब्लॉक. बरोबर. म्हणजे इनवर्ड डायरेक्शनमध्ये आणि इथे जे फोर्स अप्लाय केलं आहे हे कुठे आहे तर आउटवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स अप्लाय केलं आहे. मग जर साईड्सला तुम्ही आउटवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स अप्लाय केलं म्हणजे असं फोर्स अप्लाय केलं आहे. बरोबर. इकडे असं आणि इकडे असं तर काय होईल सांगा मला त्या ब्लॉकची साईज इन्क्रीज होईल. बरोबर. मग हा जो चेंज इन लेंथ आहे तो म्हणजेच काय आहे तर इन्क्रीज इन लेंथ आहे आणि ती लेंथ सगळीकडनं इक्वली इन्क्रीज होणार आहे. बरोबर. आणि त्यामुळे चेंज कशामध्ये झाला तर त्या बॉडीच्या व्हॉल्यूममध्ये चेंज झाला. मग व्हॉल्यूममध्ये इथे झाला काय इन्क्रीज झाला. मग अशा प्रकारच्या स्ट्रेसला काय म्हटलं जाईल टेन्साईल स्ट्रेस. ओके. इथे कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस आणि हा कोणता स्ट्रेस आहे तर टेन्साईल स्ट्रेस आणि ह्याला आपण काय म्हणतोय नॉर्मल स्ट्रेस. नॉर्मल स्ट्रेसचे 2 टाईप एक आहे कॉम्प्रेसिव्ह दुसरा आहे टेन्साईल. कॉम्प्रेसिव्ह म्हणजे अप्लाइड फोर्समुळे साईज काय झाली कमी झाली त्याला काय म्हणायचं कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस आणि अप्लाइड फोर्समुळे साईज जर इन्क्रीज झाली तर त्याला काय म्हणायचं टेन्साईल स्ट्रेस आणि ह्याला आपण कंबाईनमध्ये काय म्हणतो तर नॉर्मल स्ट्रेस. आता पॉईंट आपला काय आहे तर डिफरन्स बिटवीन सॉलिड्स अँड फ्लुइड्स. आता सॉलिड आणि फ्लुइडमध्ये डिफरन्स काय सगळ्यांना हे समजलं असेल की शिअरिंग स्ट्रेस म्हणजे काय आणि नॉर्मल स्ट्रेस म्हणजे काय. ओके. म्हणजे जर शेपमध्ये चेंज झाला तर स्ट्रेस आहे शिअरिंग स्ट्रेस. जर व्हॉल्यूममध्ये चेंज झाला तर काय आहे तर नॉर्मल स्ट्रेस आहे. ओके. आता इथं सॉलिड्स आणि फ्लुइड्समध्ये डिफरन्स काय तर सॉलिड पझेस both stresses means solid are subjected to shearing stress as well as normal stress.
सॉलिडकडे या दोन्ही पण प्रॉपर्टी असतात. सपोज एखादा रबर ब्लॉक आहे, त्याला तुम्ही टॉपला फोर्स अप्लाय केलं तर त्याची टॉपची लेअर थोडीशी पुढे डिस्प्लेस होते, बरोबर. म्हणजे त्या ब्लॉकला त्याचा शेप काय झाला, चेंज झाला. म्हणजे स्ट्रेस कोणता आहे, शिअरिंग स्ट्रेस आहे. म्हणजे तो सॉलिड शिअरिंग स्ट्रेस पजेस करतो. पण तोच रबर ब्लॉक आहे आणि त्याला तुम्ही सगळ्या साईडनं फोर्स अप्लाय करा, इक्वली फोर्स अप्लाय केलं तर काय होईल सांगा, तो कॉम्प्रेस होईल, बरोबर. म्हणजे सगळ्या साईडनं इक्वली फोर्स अप्लाय केल्यावर तो असा कॉम्प्रेस होणार आहे. म्हणजे तो कोणती प्रॉपर्टी पजेस करतो, नॉर्मल स्ट्रेस, बरोबर. म्हणजे सॉलिडकडे दोन्ही पण प्रॉपर्टीज आहेत, कोणत्या, शिअरिंग स्ट्रेस आणि नॉर्मल स्ट्रेस. बट द फ्लुइड्स कॅन नॉट हॅव द प्रॉपर्टी शिअरिंग स्ट्रेस. शिअरिंग स्ट्रेस फ्लुइडसाठी किती असतो, 0. शिअरिंग मॉड्युलस किती असतो, 0. त्यामुळे शिअरिंग स्ट्रेसची व्हॅल्यू फ्लुइडसाठी किती असते, 0 असते. कारण फ्लुइडला पर्टिक्युलर एखादा शेप आहे का, नाही आहे. तो ज्या कंटेनरमध्ये आपण ठेवतो त्या कंटेनरचा शेप त्याला मिळतो आणि त्यामुळं शिअरिंग स्ट्रेस ही प्रॉपर्टी त्यांच्यासाठी असेल का, फ्लुइडसाठी नाही. मग शिअरिंग स्ट्रेसची व्हॅल्यू फ्लुइडसाठी किती आहे, 0. मग फ्लुइडकडे कोणती प्रॉपर्टी आहे, फक्त नॉर्मल स्ट्रेस, बरोबर. म्हणजे सपोज एखादं कंटेनर आहे आणि ते कंटेनर सगळीकडून पॅक केलेलं आहे, बरोबर. स्क्वेअर टाईपमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही फ्लुइड घेतलं आणि ते पॅक करून ठेवलेलं आहे. ऑल साईड त्याच्या कशा आहेत, क्लोज आहेत आणि तुम्ही त्याला इक्वली फोर्स अप्लाय केलं सगळीकडनं तर काय होणार आहे, तो कॉम्प्रेस होणार आहे, बरोबर. मग अशा केसमध्ये त्याच्याकडे कोणती प्रॉपर्टी आहे, तर नॉर्मल स्ट्रेस. ओके. म्हणजेच काय, सॉलिड्स कॅन बी सब्जेक्टेड टू शिअरिंग स्ट्रेस ॲज वेल ॲज द नॉर्मल स्ट्रेस, बट फ्लुइड्स कॅन बी सब्जेक्टेड ओनली टू द नॉर्मल स्ट्रेस. फ्लुइड्सकडे कोणती प्रॉपर्टी आहे, फक्त नॉर्मल स्ट्रेस. आता इथे आपण फ्लुइड्स म्हणजे काय हे बघितलं, त्यानंतर फ्लुइड्सच्या प्रॉपर्टीज बघितल्या आणि सॉलिड्स आणि फ्लुइड्स यांच्यामध्ये डिफरन्स बघितलेला आहे, बरोबर. सॉलिड पजेस शिअरिंग स्ट्रेस ॲज वेल ॲज नॉर्मल स्ट्रेस, वेअर फ्लुइड हॅव द प्रॉपर्टी only normal stress, they cannot be subjected to the shearing stress. Okay. Now our next point is fluids at rest. There are two types of fluids. First is fluid at rest and second is fluid in motion. Okay. In first part we are studying if fluid at rest, then what happens, what are the properties of fluid at rest. Okay. First, here is pressure. We have to study what is meant by the pressure. When suppose there is a container, in this container fluid is taken. Suppose there is water in this container and this container is open, so this is the free surface of the liquid or fluid. Okay, here we have taken the liquid, so it is the free surface of the liquid and container is taken, in this liquid is taken. Okay, now what happens when the liquid is at rest. आता या कंटेनरमध्ये जे लिक्विड घेतलेलं आहे ते लिक्विड कसं आहे, स्टेबल आहे. म्हणजेच कसं आहे तर रेस्टमध्ये आहे. ओके. मग फर्स्ट पार्ट आपण कोणता बघतोय फ्लुइडचा, तर फ्लुइड ॲट रेस्ट. मग याच्यामध्ये आपण काय बघतोय, एका कंटेनरमध्ये फ्लुइड घेतलेलं आहे. फ्लुइड कसं आहे तर रेस्टमध्ये आहे. रेस्ट म्हणजे ते कसं आहे, स्टेबल आहे, बरोबर. मग अशा केसमध्ये हा जो वरचा सरफेस आहे या फ्लुइडचा, जो ॲटमॉस्फिअरच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो त्या सरफेसला काय म्हटलं जातं तर फ्री सरफेस. ह्या सरफेसला काय म्हटलं जाईल, फ्री सरफेस असं म्हटलं जाईल. ओके. तर आता ज्या वेळेस एखाद्या कंटेनरमध्ये लिक्विड घेतलं जाईल, ते लिक्विड हे रेस्टमध्ये असेल, त्यावेळेस ते लिक्विड काय करेल तर त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जे काही आहे त्या प्रत्येकावर फोर्स एक्झर्ट करेल. मग आता या लिक्विडच्या कॉन्टॅक्टमध्ये काय आहे तर या कंटेनरच्या वॉल्स आहेत आणि बॉटम सरफेस आहे. मग लिक्विड काय करेल तर या कंटेनरच्या वॉल्सवर
फोर्स एक्झर्ट करेल आणि ॲट द सेम टाईम आणखीन कोणावर फोर्स एक्झर्ट करेल तर बॉटम सरफेसवर फोर्स एक्झर्ट करेल. बरोबर. म्हणजेच काय, ज्या वेळेस एखादं फ्लुइड एखाद्या कंटेनरमध्ये घेतलं आहे तुम्ही आणि ते रेस्टमध्ये आहे त्यावेळेस ते फ्लुइड करतं काय तर त्या कंटेनरच्या वॉल्सवर आणि त्याचसोबत कंटेनरच्या बॉटम सरफेसवर फोर्स एक्झर्ट करतं. आणि हे जे फोर्स आहे हे फोर्स कसं असतं तर नॉर्मल म्हणजे कसं परपेंडिक्युलर टू द सरफेस. म्हणजे फ्लुइडनं सपोज या सरफेसवर फोर्स अप्लाय केलं ते कसं आहे सरफेसला परपेंडिक्युलर. ओके. इकडं या वॉलवर एक्झर्ट केलं ते कसं आहे सरफेसला परपेंडिक्युलर. त्यानंतर इथे बॉटमवर केलं तर इथे पण कसं असेल परपेंडिक्युलर टू द बॉटम सरफेस. म्हणजेच काय, व्हेन द solid is in contact with liquid then liquid exert the normal force on the surface of solid which is in contact with liquid. ओके. सॉलिड आणि लिक्विड यांच्यामध्ये जेव्हा कॉन्टॅक्ट होईल त्यावेळेस लिक्विड काय करेल त्या सॉलिडवर फोर्स एक्झर्ट करेल आणि त्या सॉलिडचा जो सरफेस त्या लिक्विडच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो त्याच्यावर नॉर्मल फोर्स म्हणजेच कसलं परपेंडिक्युलर फोर्स एक्झर्ट केलं जाईल. सपोज असा सरफेस आपण कन्सिडर केला. हा सरफेस कसा आहे बघा व्हर्टिकल सरफेस आहे. तर या सरफेसवर असं फोर्स एक्झर्ट केलं जाईल. बरोबर. म्हणजे फ्लुइड आहे आणि त्या फ्लुइडमध्ये असा व्हर्टिकल सरफेस आहे तर फ्लुइड काय करेल हे साईडने इकडे काय आहे फ्लुइड आहे आणि हा सरफेस आहे व्हर्टिकल सरफेस. तर फ्लुइड या सरफेसवर दोन्ही साईडनं काय करणार आहे फोर्स एक्झर्ट करणार आहे. सपोज हा सरफेस असा असेल म्हणजे सरफेस कसा आहे बघा हॉरिझॉन्टल आहे. हा आहे व्हर्टिकल सरफेस आणि याच्या साईडला सगळं काय आहे फ्लुइड आहे. तर याच्यावर एक्झर्ट केलं जाणारं फोर्स हे सरफेसला कसं असेल परपेंडिक्युलर असेल. आलं लक्षात. म्हणजे जर एखादा सॉलिड सरफेस हा फ्लुइडच्या कॉन्टॅक्टमध्ये येत असेल तर ते फ्लुइड त्या सरफेसवर परपेंडिक्युलर म्हणजेच नॉर्मल फोर्स एक्झर्ट करेल. बरोबर. अँड धिस नॉर्मल फोर्स एक्झर्टेड बाय द फ्लुइड विच इज ॲट रेस्ट ऑन द surface which is in contact with the fluid is called as the pressure. What is pressure? Pressure is equal to force upon area. Pressure equal to force upon area. आता याच्यावरून आपण त्याची डेफिनेशन सांगूयात फॉर्म्युल्यावरून. F म्हणजे काय आहे फोर्स आहे. फोर्स कसा आहे नॉर्मल फोर्स आहे. नॉर्मल फोर्स कुणी एक्झर्ट केलं फ्लुइडनं. फ्लुइड कसा आहे रेस्टमध्ये. मग आपण काय म्हणू शकतो नॉर्मल फोर्स एक्झर्टेड बाय फ्लुइड ॲट रेस्ट. आता ते फोर्स कोणावर एक्झर्ट झालं ऑन द सरफेस ऑफ एरिया ए इन कॉन्टॅक्ट विथ द फ्लुइड. ओके. फ्लुइडनं नॉर्मल फोर्स एक्झर्ट केलं कोणावर केलं ए एरिया असणाऱ्या सरफेसवर आणि ते फोर्स आहे कसं तर त्या सरफेसला परपेंडिक्युलर आहे. आता एफ अपॉन ए म्हणजे काय असणार आहे प्रेशर असणार आहे. नॉर्मल फोर्स एक्झर्टेड बाय द फ्लुइड ॲट रेस्ट पर युनिट एरिया. दिस इज एरिया. सो पर युनिट एरिया of the surface in contact with the fluid is called as the pressure. Okay, this is the definition of pressure. Then what is the SI unit of pressure? SI unit of pressure we have seen Newton per meter square. SI युनिट प्रेशरचं काय असतं न्यूटन पर मीटर स्क्वेअर. फोर्सचं युनिट न्यूटन एरियाचं मीटर स्क्वेअर आणि त्याच्यामुळे SI युनिट काय असणार आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर. त्यालाच काय म्हटलं जाईल पास्कल. ओके. त्यालाच काय म्हटलं जातं पास्कल. त्यानंतर डायमेन्शन्स ऑफ प्रेशर आर. डायमेन्शन्स ऑफ प्रेशर आर L-1 M1 T-2. These are the dimensions of pressure. Okay. Then 1 bar, 1 torr and 1 hectopascal. Okay. These are some another unit of pressure. 1 bar is equal to 10⁵ Newton per meter square. Then 1 torr equal to 133.32 Newton per meter square. 1 hectopascal is equal to
100 Pascal, that is 100 Newton per meter square. These are some another units which are bar, torr and hectopascal. Okay, now here what is the definition of pressure? What is definition of pressure? The normal force exerted by fluid at rest per unit cross sectional area of the surface in contact with fluid is called as the pressure. ओके, फॉर्म्युल्यावरून डेफिनेशन आपल्याला सांगता आली पाहिजे. SI युनिट, डायमेन्शन्स आणि हे 3 युनिट आपण बघितले. आता मला सांगा, सपोज F ची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, तर प्रेशर आणि एरिया यांचं रिलेशन कसं असेल? इनवर्स रिलेशन असेल. जर एरिया स्मॉल असेल तर प्रेशर जास्त, एरिया लार्ज असेल तर प्रेशर स्मॉल असेल. आता याचं एक एक्झाम्पल आपण बघूयात की हे कसं होईल. बघा, सपोज आपण असं म्हणूयात की F ची व्हॅल्यू आहे 10 न्यूटन. फोर्स किती अप्लाय केलं? 10 न्यूटन फोर्स अप्लाय केलं. एरिया सपोज आहे 10 स्क्वेअर मीटर स्क्वेअर. 10 स्क्वेअर म्हणजे काय? 100 मीटर स्क्वेअर. आणि सेकंड केस आहे की ज्याच्यामध्ये F ची व्हॅल्यू 10 न्यूटन असेल आणि एरिया किती आहे तर 10 मीटर स्क्वेअर आहे. फर्स्ट फोर्स किती आहे? 10 न्यूटन, एरिया किती? 100 मीटर स्क्वेअर. सेकंड केस F ची व्हॅल्यू 10 न्यूटन आणि एरिया किती आहे? 10 मीटर स्क्वेअर. मग या फर्स्ट केसमध्ये प्रेशर किती येईल? फोर्स अपॉन एरिया म्हणजे किती? 10 अपॉन 100. आन्सर किती असेल? 0.1. ओके, 10 अपॉन 100 मीन्स 0.1. आणि या सेकंड केसमध्ये प्रेशर काय असेल बघा? फोर्स अपॉन एरिया म्हणजे 10 अपॉन 10. आन्सर किती आलं? 1. बघा, जर फोर्सची व्हॅल्यू दोन्हीकडे सेम आहे, 10 न्यूटन 10 न्यूटन, एरिया सपोज 100 मीटर स्क्वेअर असेल तर प्रेशर किती असणार आहे? 0.1 पास्कल. सेकंड केस फोर्स किती आहे? 10 न्यूटन, एरिया किती आहे? 10 मीटर स्क्वेअर, तर प्रेशर किती असेल? 10 अपॉन 10 म्हणजे किती? 1 पास्कल. मग अशा ह्या 2 केसेस आहेत. मग याच्यामध्ये आपल्याला काय समजतंय? जर फोर्सची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, एरिया स्मॉल असेल तर प्रेशर जास्त आणि एरिया लार्ज असेल तर प्रेशर कसं असणार आहे? कमी असणार आहे. समजलं? प्रेशर म्हणजे काय हा पॉईंट समजला का? बघा, ज्यावेळेस लिक्विड हे आपण एखाद्या कंटेनरमध्ये घेतो तर त्या कंटेनरच्या वॉल्स आणि बॉटम यांच्यावर ते फ्लुइड काय करेल तर फोर्स एक्झर्ट करेल. ते फोर्स त्या सरफेसला कसं असेल? नॉर्मल. नॉर्मल म्हणजेच कसं असेल? परपेंडिक्युलर असेल. धिस परपेंडिक्युलर फोर्स पर युनिट एरिया इज कॉल्ड ॲज द pressure. Okay, in today's lecture we have studied what is meant by fluid, then we have studied properties of fluids, then the difference between solids and fluids. Also we have studied fluids at rest. In this we have studied the pressure. Okay, definition of pressure, unit of pressure. Okay, in next lecture we will study different types of pressure such as pressure due to liquid column, atmospheric pressure, gauge pressure, absolute pressure. These points we will see in our next lecture. Okay.